जगापासून लपवून ठेवलेल्या गोष्टी खूप खास असतात. काय वेडी माया आहे या बाईच्या जातीला. रात्री मार खाऊन सकाळी डबा बनवते नवऱ्यासाठी. माझ्या नशिबातलं सगळं सुख तुला मिळावं आणि तुझ्या एवढं सुखी जगात कोणीच नसावं. कोणी आवडलं म्हणजे ते प्रेम नसतं. शेवटच्या श्वासापर्यंत तीच एक आवड राहावी, याला प्रेम म्हणतात. मान्य आहे की आपण रोज एकमेकांना भेटू शकत नाही, मन भरून बघू शकत नाही, पण खरंच असा एक पण क्षण नाही जेव्हा मी तुला मिस करत नाही. कितीही दुरावा आला तरी तुझी माझी साथ कधी सुटत नाही. आपलं प्रेम हा एक अनमोल धागा, कितीही ताणला तरी तो कधीच तुटत नाही. लग्न झालेल्या स्त्रीवर कोणताच पुरुष प्रेम करत नसतो. तो फक्त त्याच्या शरीर सुखासाठी तिचा वापर करत असतो. जिथं मन हलकं करता येतं त्या नात्यापेक्षा सुंदर दुसरं नातं कोणतंच नसतं. रुक्मिणीचा विचार कधी माझ्या मनात येणारच नाही, कारण मला माझ्या राधेला आयुष्यभर जपायचंय. हक्काच्या व्यक्तीजवळच हक्काने व्यक्त व्हायला हवं. कुठेही जा, कुठेही फिरा, कितीही खर्च करा, पण जे सुख आपल्या माणसांजवळ मिळतं ते कुठंच मिळत नाही. अपेक्षा काहीही नाहीत. मला फक्त तुझी साथ हवी आहे आयुष्यभरासाठी. तुला मिळवण्यासाठी मी पुन्हा जन्म घेईन. काही गोष्टी राहिल्या या जन्मी अपूर्ण, त्या मी पुढच्या जन्मी पूर्ण करीन. तुला मिळवण्यासाठी मी पुन्हा जन्म घेईन. तूच माझी सुरुवात आणि तूच माझा शेवट. आय लव्ह यू डिअर बायको. आपल्या प्रियकराच्या हातात कुंकू भरण्याचं सौभाग्य प्रत्येक प्रेयसीच्या नशिबात नसतं. स्त्रीने नवऱ्याच्या कुंकवाशी आणि नवऱ्यानं बायकोच्या मंगळसूत्राशी एकनिष्ठ राहिलं की नातं शेवटपर्यंत टिकतं. नको शोधू मला जगात, हरवलोय मी तुझ्या प्रेमात. एक वेळ बघ आरशात, दिसेल मी तुला तुझ्या डोळ्यात. खरं प्रेम झाल्यावरच कळतं की एका व्यक्तीचं आपल्या आयुष्यात असणं किती महत्त्वाचं असतं. एकटी नाही आहेस तू, मी आहे तुझ्यासोबत कायम. तुझ्यावरचं प्रेम इतकं गहिरं आहे की ते शब्दात नाही सांगता येणार. फक्त तुझ्या हसण्यात माझं संपूर्ण जग सामावलंय. तुझं आणि माझं नातं इतकं घट्ट असावं, मन जरी तुझं भरून आलं तरी डोळ्यात पाणी माझ्या यावं. तुझ्या पाया पडलो तरी 4 लोक काय म्हणतील हा विचार करणारा मी नाही. तू लक्ष्मी आहेस माझ्यासाठी. आयुष्य कमी पडावं इतकं एकमेकांवर प्रेम करावं. देवालाही पुढचा जन्म सोबत ठेवण्याला भाग पाडावं.